नमस्कार, मी पूजा. गोमंतकच्या बुलेटिन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवात करूया ठळक घडामोडींपासून. कर्नाटकातून गोव्यात येणाऱ्या नागरिकांना कोरोना चाचणी निगेटिव्ह अहवाल सक्तीचा आहे. अन्यथा तपासणी नाक्यावर 24 तास रॅपिड अँटीजन तपासणी सेवा सुरू करण्यात आली आहे. मात्र कारवारमधील मासे विक्रेते व नागरिक पोळे तपासणी नाक्याला बगल देऊन आडवाटेने गोव्यात प्रवेश करत असल्याचे समोर आले आहे. जागतिक कीर्तीचे हॉटेल व्यावसायिक तसेच टिटोज या टोपण नावाने सर्वत्र ओळखले जाणारे रिकार्डो जोझफ डिसूजा यांनी गोवा सोडण्याचा निर्णय घेतल्याचा निर्णय हाती लागला आहे. सरकारकडून होत असलेल्या मनमानीमुळे त्रस्त होत त्यांनी गोवा सोडण्याचा निर्णय घेतला आहे. ते मूळ बामनवाडा शिवोली येथील आहेत. आम्हीच आम्हाला भाजीसाठी दुसऱ्या राज्यांवर अवलंबून ठेवले आहे, अशी सध्या गोमंतकीयांची अवस्था आहे. 50 वर्षापूर्वी बेळगाव व अन्य भागातून येणाऱ्या भाजी गोव्याच्या ग्रामीण भागातील रहिवाशांनी पाहिली नव्हती. या मातीत ऋतूनुसार निसर्गात उगवणाऱ्या व मातीचा गंध घेऊन पिकवल्या जाणाऱ्या भाज्या येथील समाज गुजराण करत होता. अर्थकारणात वृद्धी झाली. कॅच द यंग याप्रमाणे आमच्या पुढच्या पिढीलाही त्या भाज्यांची चटक लागून येथील नैसर्गिक व या मातीचा गंध घेऊन उगवणाऱ्या भाज्या किंवा पिढीच्या नावडत्या झाल्या. अटल सेतूवर कोसळलेला विजेचा खांब हे भाजपच्या भ्रष्ट राजकारणाचेच स्मारक असून दिवंगत मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांचे प्रशासन किती भ्रष्ट होते याचेच दर्शन यातून होते, अशी खरमरीत टीका काँग्रेसचे प्रवक्ते तुलिओ डिसूजा यांनी केली. कोविड महामारीची संधी साधत कर्नाटक सरकारने काळी अभयारण्यात वृक्षतोड करण्यास रेल्वे खात्याला परवानगी दिली आहे. परिणामी गोव्यातील नियोजित रुंदीकरणाचा मार्ग मोकळा झालाय. राज्यातील पर्यावरण प्रेमींचा रुंदीकरणाला तीव्र विरोध असताना कर्नाटकच्या वन खात्याने वरकडी केली आहे. त्यामुळे गोव्यासमोर मोठे आव्हान आहे. देशात कोरोनामुळे होणाऱ्या मृत्यूदरात गोवा 3ऱ्या क्रमांकावर आहे. जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार केरळ 0.4%, दिल्ली 1.7%, गोवा 1.8%, महाराष्ट्र 1.9% व पंजाब 2.7% आहे. गोवा हा देशातील 100% कोरोना मृत्यूंची नोंद व मृत्यू प्रमाणित करणारे राज्य आहे. इतर राज्यांपैकी केरळमध्ये 100% मृत्यू नोंद झाली आहे. भारतातील मोजक्याच वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये समावेश असलेल्या गोवा वैद्यकीय महाविद्यालय बांबोळीच्या समोर बेकायदेशीरपणे कचऱ्यांच्या ढिगाऱ्यावर उभारण्यात आलेले गाडे प्रशासनाने हटवले. त्यामुळे राष्ट्रीय हमरस्ता बांधकामाला वाट मोकळी झाली आहे. त्याचबरोबर गोमॅकासमोरील गलिच्छ चित्र दिसत होते व वाहतुकीला अडथळा ठरत होता, तो देखील नाहीसा झाला. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनी प्रशासनाच्या या कारवाईचे स्वागत केले आहे. महदैचे पाणी कर्नाटकाने वळविल्याने गोव्याला पाण्याची कमतरता भासणार. गालिजिबाग नदीचे पात्र वारंवार दुभंगत असल्याने येथील समुद्र सपाटीवर असणाऱ्या घरांना धोका आहे. तळपण नदीचे पाणी आंघोळीसाठीही धोक्याचे बनले आहे. त्यामुळे आता या नद्या सुरक्षित नाहीत, म्हणून सरकारने आता याकडे लक्ष देणे महत्त्वाचे ठरते. गोमंतकीय अस्मितेचा मानबिंदू म्हणजे आग्वाद. इतिहासाची साक्ष देणाऱ्या या किल्ल्याला खाजगीकरणाचे ग्रहण लागले आहे. दृष्टी या खाजगी कंपनीच्या घशात दीर्घ भाडेपट्टीवर हा किल्ला देण्याचा सरकारी प्रस्ताव असल्याच्या वृत्ताने खळबळ उडाली आहे. गोव्यात कोविड महामारीच्या काळात इंधन आणि जीवनावश्यक वस्तूंचे भाव गगनाला भिडत असताना आता घरगुती गॅस सिलेंडरने पेट घेतला आहे. त्यांच्या किमतीत 25 रुपयांनी वाढ झाल्याने गृहिणींचे आर्थिक नियोजन बिघडणार हे नक्की. घरगुती गॅस सिलेंडरसाठी आता 848 रुपये तर व्यावसायिक गॅस सिलेंडरसाठी 1604 रुपये मोजावे लागणार आहेत. गोव्यातील टॅक्सींना आता डिजिटल मीटर बसवण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. राज्यभरात किती टॅक्सींना असे डिजिटल मीटर बसवले त्याचा अहवाल येत्या 17 सप्टेंबर पर्यंत द्यावा, असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठाने आज वाहतूक संचालकांना दिलाय. गुरुवारी गोव्यात राज्यात दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. पावसाचा जोर वाढून तो पुढील काही दिवस कायम राहील, असे हवामान वेधशाळेने म्हटले आहे. राज्यात 5.3 इंच इतक्या पावसाची नोंद झाली आहे. गेले 2 दिवस पावसाने उघडीप दिली होती, पण गुरुवारी सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू झाली. दुपारी काही काळ विश्रांती घेतली होती. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अधिक बातम्यांसाठी आमच्या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.